कसे आहात तुम्ही सगळे? आशा करतो की सगळे बरे असाल. आजची कथा ऐकल्यानंतर कधीतरी आपण चुकूनही चुकीच्या मार्गावर जाणार नाही ना, अशी मनात भीती असेल. पण कथा ऐकण्या अगोदर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन दाबा. कथा कशी होती किंवा तुमचे काही कथा असतील तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरही सांगू शकतात किंवा कमेंटवरही. अजित, साधारण एक 30 वर्षाचा मुलगा. नुकताच त्याचे लग्नही झाले होते आणि तो गावामधून शहरामध्ये कामाला जात होता. गावातल्या सगळ्यात हुशार व्यक्ती आणि शिकलेला देखील. नुकताच त्याला नोकरी लागली होती, म्हणून त्याला रोज ओव्हरटाईम करायला लागायचे. कसेबसे करून त्याने एक छोटीशी गाडी देखील घेतली होती. त्या गाडीने तो रोज येत जात करत होता. पण एक ती काळ रात्र अशी होती ज्याने त्याने विचारही केला नव्हता की त्याचं पूर्ण आयुष्य बदलून जाईल. अजितच्या पत्नीने आणि चक्क आईबाबांनी सांगितले की आज अमावस्या आहे, आज तरी जाऊ नको. पण शहरात काम करणारा तो अजित, त्याला जणू या सगळ्यांवर विश्वास नव्हताच. म्हणून तो बोलला, अमावस्या असली तर काय झालं, आपण आपले काही कामं थांबवायचे का? आणि एक हास्य देत तो सकाळचा निघाला. ठरल्याप्रमाणे त्याला खूप काम पडले आणि रात्रीचे 11:30-12 वाजता ते त्याचं ऑफिसचं काम संपवून खाली आला. पण दुर्दैवाने त्याची गाडी चालू होत नव्हती आणि एका मित्राने सांगितले की चल, मी तुला फाट्यापर्यंत सोडतो, तिथून पुढे तू जा. अजितने होकार दिला. तो फाट्यापर्यंत आला, पण तिथून त्याला पुढे एकही गाडी भेटत नव्हती. म्हणून त्यांनी चालत जाण्याचा निर्णय घेतला. हळूहळू करून तो चालू लागला आणि आपल्या मोबाईलच्या टॉर्चच्या सहाऱ्याने जणू रस्ता शोधत होता. पण अचानकपणे मोबाईलची टॉर्च ही बंद झाली आणि पाहतो तर काय, कारण की बॅटरी लो होती आणि बॅटरी संपल्यामुळेच मोबाईल बंद झाला होता. पण हळूहळू करून तो चालतच होता आणि नंतर त्याला आठवले की इकडूनच एक रस्ता आहे जिथून त्या जंगलाच्या मार्गे जाऊन आपण आपल्या गावी हे लवकर पोचू शकतो. आणि त्याने तिथूनच जाण्याचा निर्णय घेतला. तो तसाच तिथे जात होता आणि जणू झाडांचे खूप सारे प्रकार त्याला दिसत होते. खूप साऱ्या फांद्या हे अक्षरशः जमिनीपर्यंत लटकत होते, कारण की तो अक्षरशः एका जंगलामधूनच जात होता. मनात थोडीशी भीती होती, पण त्याच्यावर त्याने नियंत्रण हे मिळवले होते. आणि बघता बघता त्याला काहीतरी दिसू लागले होते. किमान तो 5 ते 10 मिनिटं झाले असेल त्या जंगलामध्ये चालत होता, पण तो येऊन जाऊन जणू एकाच पिंपळाच्या झाडाजवळ येत होता. असे का ते त्याला देखील समजत नव्हते. पण त्याने त्याचे लक्ष केंद्रित तिथेच केले नाही. तो पुढे चालू लागला. पण अचानकपणे त्याला दिसू लागले की तिकडे काहीतरी होते जे एका छोट्याशा दिव्यासारखे होते आणि ते चमकत होते. हे पाहताच अजितला मनात हायसे वाटले. त्याला वाटले की तिथे कोणीतरी असेल आणि तो तसाच तिथे चालत जाऊ लागला. आणि ते उजेड हे हळूहळू मोठा होऊ लागले. जसे जसे तो जवळ जात होता तसे तसे त्याला दिसत होते की तिथून काहीतरी त्या दिव्या व्यतिरिक्त चमकत होते. आणि तो एका झाडाच्या मागे जाऊन पाहू लागला तर त्याने पाहिले की तिकडे अक्षरशः 5 ते 6 दिवे हे रिंगण करून ठेवले होते आणि त्याच्या आजूबाजूला 4 बायका बसल्या होत्या. सगळ्यात दुर्दैवानी दृश्य म्हणजेच या सगळ्यांनी सफेद साड्या घातल्या होत्या आणि त्यांचे केस हे अक्षरशः जमिनीपर्यंत हे लागत होते. पण ज्या पुढे अजित बघणार होता ते पाहून अजितला फार धक्का बसला, कारण की अजितने पाहिले की एका बाईच्या अक्षरशः हाताच्या बाजूला एक किमान 30 वर्षाच्या माणसाचे स्प्रेट ठेवले होते आणि त्या बाईने एक मंत्र उपचार करताच तिच्या हाताने त्या माणसाचे ते काळीज काढले
आणि पुन्हा एकदा मंत्रोपचार करू लागली. दुसरीकडची बाई ही तिचे डोकं हे अक्षरशः गोल गोल फिरवत होती आणि तिच्या समोर असलेली ती तिसरी बाई ही आपल्या हाताच्या एका अंगठ्याने रक्त हे त्या अग्नीमध्ये टाकत होती. हे सगळे पाहताच अजितला खूप भीती वाटली आणि तो त्याच क्षणी किंचाळू लागला आणि सगळ्यांनी आपली एकटक नजर मागे टाकली आणि त्यांनाही सहजपणे अजित दिसला. हे सगळं पाहताच अजित तिथून पळणार, पण त्यांनी पाहिले की ते चारही बायका हे उठल्या होत्या, पण त्यांचे पाय हे अदृश्य होते आणि ते क्रूर आवाजात अजितला बोलू लागले होते, जणू त्यांना आता अजित कोणत्याही परिस्थितीमध्ये पाहिजे होता. हळूहळू करून ते सगळे हवेत तरंगू लागले आणि अजितच्या मागे धावू लागले. अजितही तसाच धावू लागला आणि त्याला त्याचा मृत्यू हा त्याच्या पाठीमागून येताना दिसत होता. पण कसेबसे करून झाडाझुडपांमधून तो दगडांच्या पाठी लपून बसला आणि ते हाडे त्याच आजूबाजूला तिथे फिरू लागले. ते अजितला शोधत होते एका क्रूर नजरेने. किमान अर्धा तास झाले ते चित्रविचित्र आवाजे काढून अजितला शोधत होते आणि अजित देखील त्याच झाडाझुडपांमधनं त्या हाटळींना पाहत होता. पण आता अजित त्यांना भेटणार नव्हता. हळूहळू करून ते सगळे अदृश्य होऊ लागले. अजितनी कसेबसे करून आपल्या घड्याळामध्ये वेळ पाहिला तर सकाळचे 4 वाजले होते. कदाचित देवाने आपल्याला वाचवले असा अजित बोलला आणि तो तिथून पुन्हा एकदा धावत जाऊन आपल्या घरी पोचला. घरी तो तसाच जाऊन झोपला. पण दुसऱ्या दिवशी अजित अक्षरशः तापाने फणफणत होता. डॉक्टरांना बोलवण्यात आले आणि त्यांनी अक्षरशः काही औषधं दिले. हळूहळू करून तापही उतरू लागला होता आणि दुसऱ्याच दिवशी त्याची पत्नी ही तिच्या घरी गेली, माहेरी. म्हणून अजितला आता त्याची आठवण तर येत होती, पण मनासारखं तेच दृश्य त्याला आठवत होते. दुसरीच ती रात्र होती. अजितचे बाकीचे घरचे हे सगळे झोपले होते आणि अजित त्याच्या खोलीमध्ये त्याला झोप लागत नव्हती. तो तेच आठवत होता की ते सगळं काय होतं. पण अचानकपणे झोपेत असताना त्यांनी पाहिले की एक बाई अक्षरशः अजितच्या गळ्याजवळ येऊन अजितचा गळा दाबत होती आणि तिचे ते क्रूर रूप हे अजित पाहून किंचाळत होता. अजितचा श्वास कोणत्याही क्षणी कोंडणार, पण त्याच वेळेला त्याचे डोळे उघडले आणि त्यांनी पाहिले की हे अक्षरशः एक स्वप्न होते. मनात हायसं वाटलं. तो उठून बसला आणि आपला घाम पुसत मोठमोठ्याने श्वास हे घेऊ लागला. पण त्याच्याच बाजूला काही जड जड वाटत होते. नीटपणे पाहिले तर त्याच्याच बाजूला पांघरुणांच्या आतमध्ये कोणीतरी झोपले होते. आत येणं तर कोणी शक्य नव्हते, कारण की आजच्याच त्या दरवाजाला ही कडी लावली होती. अजितने त्या क्षणी ते पांघरून वरती काढले आणि त्याने पाहिले की त्यातलीच एक बाई जिच्या डोळ्यातून रक्त येत होते आणि तोंडातून फेस येत होता आणि ती शरीराने पांढरी पडली होती. अशा अवस्थेत त्या खोलीमध्ये अजितच्याच बाजूला झोपली होती. हे पाहताच अजित अक्षरशः उठला आणि जाऊन बाहेर जाऊन झोपला. पण झोप काही लागत नव्हती. अजितला वाटले होते की हे सगळं काही सुटलं असेल, पण असं नव्हतं. दुसऱ्या दिवशी त्याची तब्येत फार खराब झाली आणि मग अजितने आपल्या घरच्यांना झालेला सगळा प्रकार सांगितला. अजितचे बाबा यांना या संदर्भात बरेच काही माहीत होते, म्हणून त्यांनी वेळ न दवळता तिकडच्याच एका मांत्रिकाला बोलवले. मांत्रिकाला आणि अजितला एका खोलीमध्ये घेऊन गेला. पण अजितची तब्येत ही बिघडू लागली होती. अजित हा नेहमीच उलट उत्तरं देत होता. मांत्रिकाने त्याला एका गोल रिंगणामध्ये बसवले आणि छोटेसे मंत्र उपचार करू लागला. काही क्षणात मांत्रिक देखील बाहेर आला आणि अजितच्या आईबाबाला आणि भावाला बोलू लागला. याला अक्षरशः 4 आत्म्यांनी वशमध्ये करण्याचा प्रयत्न केलाय.
आणि हे मला देखील माहिती आहेत की हे कोण आहेत. हे ह्याला सहजासहजी सोडणार नाहीत. आणि मुख्य म्हणजे याच्याकडे आता फक्त 3च दिवस आहेत. हे ऐकताच अजितचे आई बाबा रडू लागले. पण मांत्रिक बोलला, पण यामध्ये एक उपाय आहे. आजच रात्री तुम्ही अजितला त्याच जंगलामध्ये घेऊन जा जिथे त्यांनी यांना पाहिले होते. मीही येईल. आणि ही बातमी अक्षरशः वाऱ्यासारखी पसरली. सगळे अजितला पाहण्यासाठी हे येत होते. आणि अजितची ताकद जणू आता 2 ते 3 पटाने वाढली होती. त्याला बांधले तर होते, पण 2 ते 3 गावकरी हे सतत अजितला पकडूनच होते. अजित हा किंचाळण्याचा आणि चित्रविचित्र आवाज काढत होता. शेवटी रात्र आली. गावकऱ्यांनीही अजितच्या घरच्यांना जंगलापर्यंत सोडले, पण पुढे येण्याचं कोणाचंही धाडस नव्हतं. कसेबसे करून ह्याचे भाऊ आणि बाबा हे त्याला त्या जंगलापर्यंत घेऊन आले जिथे त्यांनी यांना पाहिले होते. तिथे त्यांना बसवले आणि क्षणभरातच मांत्रिक देखील आला. मांत्रिकभर त्याचे 2 शिष्य देखील होते. कोणत्याही प्रश्नाचं उत्तर न देता ते शिष्यांनी तिकडे एक सफेद प्रकारची एक रेष ओढली आणि त्याला गोल केले. त्यावरच 3 लिंबू ठेवले आणि सगळ्यांना सांगितले की याच्या आतमध्ये या. सगळे त्याच्या आतमध्ये आले. अजित जणू आता हाताबाहेर जाऊ लागला होता. तो किंचत होता आणि त्याचे डोळे हे काळे पडू लागले होते. कसेबसे अजितला बसवले आणि मांत्रिक आणि त्याचे ते 2 शिष्य हे मंत्र बोलू लागले. पण त्याच क्षणी अजितला जणू असे वाटत होते की अंगावर कोणीतरी मिठाचे पाणी ओतले होते. तो चित्रविचित्रपणे हा किंचाळत होता, जणू त्याला वेदनेवर कोणीतरी मीठ लावत होते. त्याच क्षणी तो मांत्रिक बोलला, कोण आहेस तू, सांग. पण कुठलाच प्रतिसाद हा येत नव्हता. म्हणून मांत्रिक बोलला, तुम्ही कोणीही असे ऐकणार नाहीत. याचं शरीर सोडा, शेवटचं सांगतोय. पण कसलाच प्रतिसाद येत नव्हता. उलटा अजित हा जोरजोराने किंचाळत होता आणि इथून सुटण्याचा प्रयत्न करत होता. पण आता मांत्रिकाने त्याच्या एका पिशवीमधनं काही पाणी काढले. ते अक्षरशः गंगाजलच होते आणि ते अजितच्या शरीरावर हळूहळू करून टाकू लागला. एवढं काही टाकलंच होतं तर अजितच्या तोंडातून किंचाळण्याचा आवाज येऊ लागला आणि जणू एक काळी सावली येऊ लागली. पण प्रत्येक सावली मागे वेगवेगळ्या बायकांचा जणू आवाज होता. आणि त्याच वेळेला मांत्रिक बोलला, निघून जा इथून आणि यापुढे असल्या मुलांना त्रास देत जाऊ नका. निघून जा. पण हे एवढ्यावरच थांबणार नव्हते. कोणी त्या अजितचे हे शरीर सोडण्यास तयार नव्हते. पण कसेबसे करून त्या मांत्रिकाने अजितच्या शरीरावर खूप वार केले आणि मंत्रोपचार ठेवलेच. इतके की अक्षरशः रात्रीचे 3-3:30 वाजले होते. त्यात अजितचे बाबा बोलले की आम्ही आता रिंगणाच्या बाहेरच जातो. पण मांत्रिक बोलला, चुकूनही जाऊ नका. आता या रिंगणाच्या बाहेरमध्ये जे कोणी जाईल ते सगळे आत्मा अजितला तर सोडतील, पण त्याला धरतील. असं बोलताच मांत्रिक पुन्हा एकदा मंत्रोपचार करू लागला. सकाळचे 5-5:30 वाजले होते. हळूहळू करून वरतून उजेड देखील येऊ लागला होता. आणि मांत्रिक त्याने एक अखेरचा मंत्र बोलला आणि आपल्याजवळ असलेले काही गुलाल हे अजितच्या डोक्याला लावले आणि बाहेरच्या दिशेला तोंड करून ते फुकले. त्याच क्षणी जणू अजितला झटका बसला असे झाले आणि तो तिथेच बेशुद्ध झाला. अजितला त्या दिवशी घरी आणले. हळूहळू करून अजितची तब्येत सुधारू लागली. पण एक गोष्ट मात्र त्याच्या विरोधात जात होती. अजित हा दिवसानुदिवस बारीक होऊ लागला होता. असे का ते देखील समजत नव्हते. त्याच्या बायकोनी जेव्हा ती आली तिने देखील बऱ्याच डॉक्टरांना दाखवले, पण कोणताच उपयोग हा येत नव्हता.
आणि शेवटी तो क्षण आलाच. अक्षरशः 1 महिन्याच्या आतच एक हट्टाकट्टा तरुण म्हणजेच तो अजित हे जग सोडून गेला. पण मरताना तो बोलत होता, ते चौघी गेलेली नाहीत, ते बघा, ते मला न्यायला आलेत. हे त्याचे शेवटचं वाक्य होते. पण या सगळ्यांमध्ये एक प्रश्न आपल्याला पडतोच. मांत्रिकाने जर मंत्र उपचार नीट केले असतील तर तो मेला कसा? आणि खरंच त्याला त्या हाडळींमुळे मरू लागलं का? की कारण अजून काही वेगळं असेल? हे जे उत्तर आपल्याला कदाचित कधीच नाही भेटणार, फक्त अजितलाच माहीत असतील. कथा कशी होती मला तुम्ही सांगायला विसरू नका. चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन दाबा. तुमच्या कथा कशा होती मला मेल ID वर किंवा इंस्टाग्रामवरही पाठवू शकतात. ID आहे tejas.story. भेटूया पुढील भागांमध्ये.